ऍटिट्यूडची गरज नाही शेट आम्हाला. इथे लोक आमच्या एडिटिंग वरच फिद आहेत. अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज. जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एडिटर्सवर व्हिडिओ बनवणार आहोत, तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपली फॅमिली बहुत हार्ड आहे. ऍटिट्यूडची गरज नाही शेट आम्हाला. इथे लोक आमच्या एडिटिंग वरच फिद आहेत.
close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.